नमस्कार. स्वतंत्र भारताची दैदिप्यमान 75 वर्ष या आमच्या विशेष मालिकेच्या 11व्या भागात आपलं स्वागत. 1990च्या दशकात भारताने मुक्त अर्थव्यवस्था स्वीकारली आणि अनेक क्षेत्रांसोबत शेती क्षेत्रही जागतिकीकरणाच्या जबड्यात आलं. बायोटेक्नॉलॉजी वापरून विकसित केली गेलेली वेगवेगळी बियाणी घेऊन बलाढ्य बहुराष्ट्रीय कंपन्या भारतीय बाजारात उतरल्या आणि भारताच्या शेतीचं चक्र उलटं फिरू लागलं. तशातच परदेशातून होणारी धान्य आयात खुली केली गेली, पण त्या प्रमाणात शेतकऱ्याला त्याच्या शेतात पिकवलेल्या मालाला भावच मिळाला नाही. शेतीवरचा खर्च वाढत राहिला आणि शेतकऱ्यांना कर्जाचे हप्ते फेडणं कठीण झालं. त्यातूनच शेतकऱ्यांचं नैराश्य वाढत गेलं आणि लाखांचा पोशिंदा गळफास घेऊ लागला. कृषीप्रधान स्वतंत्र भारतात 1998 ते अगदी 2010 पर्यंत शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत गेल्या. केवळ विदर्भातच नाही तर तेलंगणा, पंजाब, कर्नाटक, छत्तीसगड, केरळ या राज्यातही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. शेतकरी आत्महत्या का करतायत याबाबत अनेक अभ्यास झाले. केवळ कर्जबाजारीपणामुळे, शेतमालाला हमीभाव मिळाला नसल्यामुळे या आत्महत्या होत आहेत असं नाही, तर व्यसनाधीनता, सामाजिक अवहेलना, कौटुंबिक समस्या आणि अन्य वादामुळेही शेतकरी आत्महत्यांकडे वळतायत असे निष्कर्ष काढण्यात आले. 1997 नंतर पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी विदर्भाचा दौरा केला आणि विदर्भासाठी 11,000 कोटींचं पॅकेज जाहीर केलं. तेलंगणालाही आर्थिक मदत केली, तरीही शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या नाहीत. 2008-09च्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी 60,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली, पण अद्यापही शेतकऱ्यांचे मूळ प्रश्न सुटलेले नाहीत. आणखी काय काय घडलं 1997 ते 2001 या कालखंडात ते आता आपण पाहूया. बिहारचे मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव यांना चारा खरेदी घोटाळा प्रकरणात न्यायालयाने कारावास ठोठावला आणि लालूंना 134 दिवस अटकेत राहावं लागलं. लालू यादव यांच्या कार्यकाळात पशुखाद्य विभागाअंतर्गत 950 कोटी रुपयांची अफरातफर झाल्याचा आरोप त्यांच्यावर होता. भारतीय हळदीचे पेटंट मिळवण्याचे अमेरिकन कंपन्यांचे प्रयत्न भारतातल्या पर्यावरणवादी संस्थांनी हाणून पाडले आणि 1997 मध्ये हळदीच्या पेटंटची पहिली लढाई जिंकली. त्यानंतर 2000 मध्ये कडुनिंब आणि बासमतीच्या पेटंटचेही लढे भारताने जिंकले. 23 जून 1997ला दिल्लीतील उपहार चित्रपट गृहाला लागलेल्या भीषण आगीत जवळपास 59 लोकांचा मृत्यू झाला, तर 200हून अधिक लोक जखमी झाले. त्या दिवशी बॉर्डर हा चित्रपट या चित्रपटगृहात प्रदर्शित झाल्यामुळे आसन क्षमतेच्या खूप जास्ती म्हणजे 1200 लोक चित्रपटगृहात उपस्थित होते. भजनं, आरत्या आणि चित्रपट संगीताच्या कॅसेट्स अत्यल्प किमतीत उपलब्ध करून देणाऱ्या टी सिरीजच्या गुलशन कुमार यांची 12 ऑगस्ट 1997ला मुंबईत दिवसाढवळ्या गोळ्या घालून हत्या करण्यात आली. 80-90च्या दशकात गुलशन कुमार यांनी कॉपीराइट्स कायद्यातल्या त्रुटींचा फायदा उठवत रिमिक्स कॅसेटच्या विक्रीतून करोडो रुपयांची उलाढाल केली होती. हर्षद मेहता घोटाळ्यानंतर भारतात आणखी एक आर्थिक घोटाळा झाला. चैनरूप भन्साळी यांच्या CRB कंपनीने 133 बनावट कंपन्या स्थापन करून ठेवीदारांना लाखो रुपयांना फसवल्याचं 1997ला उघडकीस आलं. 15 मे 1997ला 400 तक्रारदारांचे पैसे परत देण्याचे आदेश CBIने या कंपनीला दिले, पण ठेवीदारांना त्यांच्या ठेवी मिळाल्याच नाहीत. 8 जुलै 1997ला पंजाबमधील भटिंडा जिल्ह्यात गंगानगर अंबाला या पॅसेंजर रेल्वेमध्ये दहशतवाद्यांनी बॉम्बस्फोट घडवून आणला. यात 33 जण ठार तर 67 जण जखमी झाले. मार्च 1998 मध्ये झालेल्या 12व्या लोकसभा निवडणुकीत भाजपा, समता पक्ष, अण्णा द्रमुक अशा पक्षांच्या युतीने बनलेल्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीला सर्वाधिक जागा मिळाल्या आणि 19 मार्च 1998ला अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले. पण एप्रिल 1999ला जयललितांच्या अण्णा द्रमुक पक्षाने भाजपाचा पाठिंबा काढून घेतला आणि विश्वासदर्शक ठरावात अवघ्या एका मताने वाजपेयींचा पराभव झाला. 11 मे 1998ला भारताच्या अणुशास्त्रज्ञांनी पोखरणमध्ये 1974 नंतर पुन्हा एकदा 3 अणुस्फोट चाचण्या केल्या. त्यापैकी एक हायड्रोजन बॉम्बची चाचणी होती. 13 मेला आणखी 2 अणुचाचण्या घेण्यात आल्या. यामुळे भारताची अण्वस्त्र सज्जता पुन्हा एकदा सिद्ध झाली. नापिकी आणि कर्जबाजारीपणामुळे 1998 पासून मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्या करू लागले. तेलंगणा, पंजाब, कर्नाटक, ओरिसा या राज्यातही शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या.
1997 ते 2005 या काळात भारतात 1.5 लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं सांगितलं जातं. 26 जानेवारी 1998ला भारताचे तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेला कोकण रेल्वे प्रकल्प राष्ट्राला समर्पित केला. 760 किलोमीटर लांबीच्या या रेल्वे मार्गाची उभारणी अनेक आव्हानांचा सामना करून पूर्ण करण्यात आली. 28 जुलै 1998ला सार्वजनिक वाहनांमध्ये CNG हा पर्याय अनिवार्य करण्याचा निर्णय दिला. यामुळे दिल्लीतलं प्रदूषण कमी करण्यासाठी मदत तर झालीच, शिवाय मुंबई, बेंगळुरू, लखनौ, अहमदाबाद, कानपूर, पुणे यासारख्या शहरांमध्ये CNG वापरायचा मार्ग खुला झाला. बियाणी, खतं, कीटकनाशकं अशा शेतीसाठी लागणाऱ्या आवश्यक गोष्टी खरेदी करण्यासाठी सोप्या पद्धतीने कर्ज मिळावं म्हणून 1998 मध्ये किसान क्रेडिट कार्ड ही योजना भारतात सुरू करण्यात आली. पुढे 2002 साली किसान क्रेडिट कार्ड धारक शेतकऱ्यांना अपघात विमा सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली. कारगिल द्रास या भागात पाकिस्तानी दहशतवादी आणि सैन्याने घुसखोरी केल्याचं लक्षात येताच 8 मे 1999ला भारताने ऑपरेशन विजय सुरू केलं. 8 मे ते 26 जुलैपर्यंत झालेल्या युद्धात पाकिस्तानचा पराभव झाला. हे युद्ध जिंकल्यामुळे भारतीय लष्कराचं सर्वत्र कौतुक झालं. काँग्रेसमध्ये दुसऱ्यांदा बंड करून शरद पवार यांनी जून 1999 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. मेघालयचे PA संगमा, बिहारचे तारिक अनवर यांचा गट तसंच ओरिसा, गोवा, मध्य प्रदेश अशा राज्यातल्या काँग्रेसमधील काही गटांचा या पक्षात समावेश झाल्यामुळे अल्पावधीतच राष्ट्रवादी काँग्रेसला राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळाली. 24 डिसेंबर 1999ला इंडियन एअरलाइन्सच्या काठमांडूवरून दिल्लीला जाणाऱ्या विमानाचं दहशतवाद्यांनी अपहरण करून विमान प्रवाशांसहित कंदाहारला नेलं. प्रवाशांच्या सुटकेच्या बदल्यात काश्मीरच्या तुरुंगात असलेल्या 3 खतरनाक दहशतवाद्यांना घेऊन परराष्ट्र मंत्री जसवंत सिंग यांना कंदाहारला जावं लागलं. या अपयशामुळे वाजपेयी सरकारवर टीकेची झोड उठली. 6 जानेवारी 1999ला राष्ट्रीय महामार्गाच्या विकासासाठी वाजपेयी सरकारने सुवर्ण चतुष्कोन प्रकल्पाचा शुभारंभ केला. देशातील दिल्ली, कोलकाता, चेन्नई आणि मुंबई या 4 महानगरांना जोडणाऱ्या एकूण 5846 किलोमीटर लांबीच्या या महामार्गाचा चौपदरीकरण आणि 6 पदरीकरण करण्याच्या कामाला डिसेंबर 2000 पासून प्रत्यक्ष सुरुवात झाली. आण्विक क्षेपणास्त्रांच्या हल्ल्यापासून संरक्षण करण्यासाठी भारताने इंडियन बॅलिस्टिक मिसाईल डिफेन्स प्रोग्राम 1999 मध्ये सुरू केला. त्यानुसार 80 किलोमीटरचा पल्ला असणाऱ्या पृथ्वी या क्षेपणास्त्राची चाचणी 2006ला घेतली गेली. 29 ऑक्टोबर ते 3 नोव्हेंबर या काळात ओरिसात भीषण चक्रीवादळ झालं. त्यात सुमारे 10,000 लोकांचा मृत्यू झाला तर 1,000 कोटींहून अधिक नुकसान झालं. सुमारे 1 कोटी लोक या वादळाने प्रभावित झाले. 19 ते 25 मार्च 2000 दरम्यान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन यांनी भारताचा दौरा केला. भारताने केलेली अण्वस्त्र चाचणी आणि भारताने स्वीकारलेलं आर्थिक उदारीकरणाचं धोरण या गोष्टी पाहता क्लिंटन यांचा हा दौरा महत्त्वाचा ठरला. भारताबद्दल बोलताना क्लिंटन यांनी भारताचा ग्रेट नेशन असा उल्लेख केला. लष्कर-ए-तोयबा या पाकिस्तानी दहशतवादी संघटनेच्या 6 अतिरेक्यांनी 22 डिसेंबर 2000ला दिल्लीच्या लाल किल्ल्यावर हल्ला केला. या हल्ल्यातील 3 पाकिस्तानी अतिरेकी वेगवेगळ्या चकमकीत ठार झाले तर 1 अतिरेकी 4 दिवसांनी सुरक्षा यंत्रणांच्या हाती लागला. 25 डिसेंबर 2000ला वाजपेयी सरकारने पंतप्रधान ग्राम सडक योजना सुरू केली. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात 500 ते 1000 लोकवस्ती असलेली गावं 12माही पक्क्या रस्त्यांनी जोडण्याच्या कामाला सुरुवात झाली. इन्सॅट 3B या उपग्रहाचं 22 मे 2000ला यशस्वी प्रक्षेपण करण्यात आलं. यामुळे औद्योगिक तसंच मोबाईल संदेश दळणवळणाची सुविधा जलद गतीने उपलब्ध झाली. त्यानंतर 2002 ते 2003 दरम्यान इन्सॅट 3A, इन्सॅट 3C आणि इन्सॅट 3E हे उपग्रह अंतराळात सोडण्यात आले. सिडनी ऑलिम्पिक स्पर्धेत करनाम मल्लेश्वरीने वेटलिफ्टिंग स्पर्धेत 69 किलो वजनी गटात कांस्य पदक पटकावलं. ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक पदक जिंकणारी ती पहिली भारतीय महिला ठरली. कर्नाटकातील कैगामध्ये कैगा ॲटॉमिक पॉवर स्टेशनची उभारणी होऊन 16 मार्च 2000 पासून या स्टेशनचं युनिट सुरू झालं. त्यामुळे अणुऊर्जा निर्मितीला चालना मिळाली. 26 जानेवारी 2001ला गुजरातमधल्या कच्छ, अहमदाबाद आणि इतर भागात जबरदस्त भूकंप झाला. या भूकंपात 12,000 लोकांचा मृत्यू झाला तर 1.5 लाखाहून अधिक लोक जखमी झाले.
स्वातंत्र्योत्तर काळातला हा सर्वात मोठा भूकंप ठरला. 13 मार्च 2001ला tehelka.com या वेबसाईटने छुप्या कॅमेऱ्यांद्वारे शस्त्र खरेदी व्यवहारातली लाचखोरी उघडकीस आणली. त्यामुळे इलेक्ट्रॉनिक्स माध्यमांमध्ये स्टिंग ऑपरेशन्सना सुरुवात झाली. तेहलकाच्या स्टिंग ऑपरेशनमुळे भाजपाचे तत्कालीन अध्यक्ष बंगारू लक्ष्मण आणि संरक्षण मंत्री जॉर्ज फर्नांडिस यांना राजीनामा द्यावा लागला. संसदेचं अधिवेशन सुरू असताना 13 डिसेंबर 2001ला सकाळी 11:40 5 अतिरेक्यांनी संसदेवर हल्ला केला. ग्रेनेडचे स्फोट घडवत आणि गोळीबार करीत सुरक्षा रक्षकांच्या वेशात संसदेत घुसलेल्या या 5ही अतिरेक्यांना संसदेतल्या सुरक्षा रक्षकांनी ठार केलं. मात्र 45 मिनिटे चाललेल्या या कारवाईत भारताचे 9 सुरक्षा रक्षक हुतात्मा झाले. बनावट मुद्रांक तयार करून 30,000 कोटींचा घोटाळा करणाऱ्या अब्दुल करीम तेलगीला बंगळुरूमध्ये 2001 साली अटक करण्यात आली. तेलगीच्या चौकशीतून अनेक राजकीय नेते आणि नोकरशहा या घोटाळ्यात सहभागी असल्याची शक्यता वाढली. 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण देण्यासाठी सर्व शिक्षा मोहिमेला 2001 साली सुरुवात झाली. या अभियानात मुलींचं शिक्षण, अपंग तसेच विकलांग मुलांचं शिक्षण तसेच शालाबाह्य विद्यार्थ्यांसाठी विशेष उपक्रम हाती घेण्यात आले. भारतातल्या बीपीओ आणि कॉल सेंटर्स उद्योगाने 2001 पासून विलक्षण वेगाने प्रगती केली. 2007ला या उद्योगांची उलाढाल 380 अब्ज रुपयापर्यंत पोहोचली. 24/7 सुरू असणाऱ्या या उद्योगात कठोर परिश्रम आणि वेळी अवेळी काम करणं अपरिहार्य असलं तरीही यामध्ये भरपूर पैसे मिळत असल्यामुळे या क्षेत्राकडे मोठ्या संख्येने तरुण वर्ग वळला. आमची ही मालिका तुम्हाला कशी वाटते ते जरूर आम्हाला कळवा. आणि हो, गोवा आणि आसपासच्या ताज्या बातम्यांसाठी आमच्या गोमंतक TV या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. तोपर्यंत पाहत रहा गोमंतक TV.